डोंबिवली येथील एमआयडीसी निवासी विभागातील मिलापनगर येथे एका बंगल्याच्या आवारात सोमवारी सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास एका 80 वर्षाच्या आजीना ढकलून मंगळसूत्र खेचून जाण्याचा प्रयत्न झालाय, मात्र तो फसलाय। तर सदरील घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या घटनेची तक्रार स्वतः सुहासिनी परांजपे यांनी मानपाडा पोलीस ठाण्यात जाऊन दिली। दरम्यान या 80 वर्षाच्या सुहासिनी परांजपे आजी आणि त्यांचे पती शरदचंद्र परांजपे वय 85 हे आपल्या बंगल्याच्या आवारात बागकाम करीत होते। त्यावेळी स्कूटरवरून आलेल्या एका व्यक्तीनं काही वेळ त्यांच्या घरासमोर येऊन पाहणी केली, त्यानंतर बंगल्याच्या कंपाऊंडचे बंद गेट उघडून आत येऊन गळ्यातील मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना आजीने विरोध केला असता त्या चोरट्याने आजींना ढकलून देऊन पळ काढला। तत्काळ शरदचंद्र परांजपे यांनी त्यांचा पाठलाग केला, परंतु सदर चोरटा स्कूटरवरून पळून गेला। या घटनेत सुदैवाने या वृद्ध महिलेला खरचटण्यापलीकडे गंभीर दुखापत झालेली नाही। तर सदरील घटना बाजूच्या बंगल्यातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून मानपाडा पोलीस या चोरट्याला पकडतात का हे आता पाहावं लागणार आहे।